भारी अतिविशेष जावन आशिल्लो दिवसू मोहिनी एकादशी. त्रिस्पर्श एकादशी वरी हाक म्हणटाची म्हळ्यार एकादशी, द्वादशी, त्रयोदशी हे पुरो तिन्नीक स्पर्श जावन आशिल्ले, भारी दुर्लभ जावन आशिल्ले आईचे एकादशी व्रत. अंबरीश महाराजानं यमुना तटेरी आईचे दिवस व्रत धारण केलेले आणि त्यांनी एक भारी अद्भुत जावन आशिल्लो गुण सहनशीलता आणि क्षमस्व गुण दाखयलेलो आसा आणि देव तांगेर प्रसन्न जावन दुर्वास मुनीन तांकां शरणागती तांकां मागिल्ली आसा. असले आज विशेष दिवस. तशें पळोवचें गेल्यार हे वैशाख मास तुला पुरा दिवस विशेष आसाच. पयलींची रामानुजाचार्य अपिरियन्स डे म्हणटाचे आविर्भाव दिवस जावन गेले. कडेक विश्वरूप प्रभून आमकां जानू सप्तमी म्हणून आमकां विशेष शुभेच्छा दिले आणि सीता नवमी जावन गेले पयलींची सीता माताले आविर्भाव दिवस. काल श्रीनिवास कल्याण आशिल्ले आनी के भारी चंद दिवस कालचो. आयचे एकादशी दिवस भाई वेदव्यास जयंती आसा आनी परांक नरसिंह चतुर्दशी. तशें म्हणच्याक पळयल्यार आमकां सगळ्यांक एक एक दिवस देवा स्मरण करता तशें देवान भाग्य दिलेलें आसा हे मासांत. तशी आयचे एकादशीचे पुरा जन कीर्तन अर्जसाची तांकां स्वागत करता आनी एक सांज रुपार एक कीर्तन करून आमी सकळ कीर्तनकार आपोवया. हरे कृष्ण. जय राधा माधव कुंज बिहारी गोपीजन वल्लभा गिरिवरधारी. जय राधा माधव कुंज बिहारी गोपीजन वल्लभा गिरिवरधारी. यशोदानंदन ब्रजजन रंजन यशोदानंदन ब्रजजन रंजन यमुना तीरावनाचारी यमुना तीरावनाचारी. जय राधा माधव कुंज बिहारी गोपीजन वल्लभा गिरिवरधारी. यशोदानंदन ब्रजजन रंजन यशोदानंदन ब्रजजन रंजन यमुना तीरावनाचारी यमुना तीरावनाचारी. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. श्रील नरोत्तमदास ठाकूर हांनी भारी एक चंद नाम संकीर्तन सांगिल्लें. आमी आतां उपदेशामृताचे सेशन्स आयकता आसाची षड गोस्वामी विशय तांगेलेच विशयार हे एक भारी चंद कीर्तन आसा. आमी प्रितीर आयकुया. हरिहराय नमः कृष्ण यादवाय नमः. हरिहराय नमः कृष्ण यादवाय नमः. यादवाय माधवाय केशवाय नमः. यादवाय माधवाय केशवाय नमः. गोपाल गोविंद राम श्री मधुसूदन. गोपाल गोविंद राम श्री मधुसूदन. गिरिधारी गोपीनाथ मदन मोहन. गिरिधारी गोपीनाथ मदन मोहन. श्री चैतन्य नित्यानंद श्री अद्वैत सीता. हरि गुरु वैष्णव भगवत गीता. श्री रूप सनातन भट्ट रघुनाथ. श्री जीव गोपाल भट्ट दास रघुनाथ. एछाय गोसाई कोरी चरण वंदन.
जहाँ होते विघ्न नाश अभिष्ट पुराण ए छाय गोसाई जार मुई तारा दास तास बेर पद रेणु मोर पंचग्रास कादेर चरण सबे भक्त सने बास जन्मे जन्मे होए ए अभिलाष ए छाय गोसाई जबे ब्रजे कोइला बास राधा कृष्ण नित्य लीला कोरिलो प्रकाश आनंदे बोलो हरि भजे वृंदावन श्री गुरु वैष्णव पद माझिया मन श्री गुरु वैष्णव पद पद्म कोरियाश नाम संकीर्तन को हे नरोत्तम दास हरि हराय नमः कृष्ण यादवाय नमः यादवाय माधवाय केशवाय नमः हरिहराय नमः कृष्ण यादवाय नमः यादवाय माधवाय केशवाय नमः यादवाय माधवाय केशवाय नमः यादवाय माधवाय केशवाय नमः. हरे कृष्ण. आता आम्ही दुबई दुखून एक सान पेलस कनिका भट तिक निमंत्रण करूया आणि तिगलकरान आम्ही एक चंद कीर्तन ऐकून घेऊया. नमस्ते नरसंवाया प्रल्हाद लाडडाई ने प्रल्हाद लाडडाई ने हिरण्य कश्यपो रक्षः हिरण्य कश्यपो रक्षः शीलाटंक नखालये शीलाटंक नखालये इतो नरसंवा परतो नरसंवा इतो नरसंवा परतो नरसंवा यतो यतो याम ततो नरसंवा यतो यतो यामि ततो नरसंवा बहिर् नरसंवा हृदये नरसंवा बहिर् नरसंवा हृदये नरसंवा नरसेवम् आड शरणं प्रपद्ये नरसेवम् आड शरणं प्रपद्ये तव कर कमल वरे नखा अद्भुत श्रृंग दलित हिरण्यकशिपूतनु भृंग केशवत्रेखा नरहरि रूपा छय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय प्रल्हाद महाराज जय भक्त प्रल्हाद जय प्रल्हाद महाराज जय भक्त प्रल्हाद भक्त विघ्न विनाशन शिवदेव भगवान की जय भक्त शिरोमणि प्रल्हाद महाराज की जय. हरे कृष्ण. हरे कृष्णा कनिका. खूप खूप धन्यवाद. ही मूर्ती लहान कीर्ती महान ही पिंकुटी पिलं
भारी चंद कोण केदनाय उत्साह बाल उत्सवांत आणि भारी चंद कोण केदनाय ती भजन दशावतार स्तोत्र आणि लायक कोण सांगता तांगिले आनम म्हाका खूप खूप धन्यवाद इतलं लायक कोण चंद कोण प्रोत्साहन दिलेले कणिका हरे कृष्ण. आता मी मुखारी आमची मुंबई दुखून आमची गेले माधव चरण प्रभू हिज ग्रेस माधव चरण प्रभू हांका स्वागत करूया. हांगिले नाव श्री महेश पै हांनी मूळ होन्नावरचे जाल्यार आता मुंबईन सेटल जाल्लीची PR एजन्सींत हांनी पब्लीक हांतू हे काम करता फायनान्स डिपार्टमेंटांतू आणि परमपूज्य राधानाथ महाराज हांगिले त्यांनी दीक्ष स्वीकार केलेले सर आणि 5 वर्ष दुखून त्यांनी काउन्सिलर म्हणून अराउंड 25 जणांक त्यांनी काउन्सिलिंग करता साची आणि माताजी हर ग्रेस माधवी लीला माताजी हांनी वरी तांगेल वटो सहभाग जावन चेडवान प्रोग्राम्स करताची संडे सत्संग प्रोग्राम आणि द्वारकाधीश प्रभूले हांनी प्रेरित जावन आणि जगन्नाथ प्रभू हांगेल वट गौर जगन्नाथ प्रभू वट प्रेरित जावन हांनी इस्कॉनान जॉईन जालेले म्हणून त्यांनी सांगिल्लें आमकां. सो आम्ही तांकां हृदयपूर्वक स्वागत करूया. हरे कृष्णा प्रभू. ओवर टू यू. हरे कृष्णा. ऑडिबल ऐकतात ना वाटलं त्यांका? वाय प्रभूजी ऐकतात. हा हांव गोविंद दासान बरयले भजव रे मन भजन सांगता आसा. भजहु रे मन श्री नंदनंदन अभय चरणार विंदरी. भजहु रे मन श्री नंदनंदन अभय चरणार विंदरी. दुर्लभ मानव जन्म सत्संगी दुर्लभ मानव जन्म सत्संगी तर होये भव सिंधुरी. तर होये भव सिंधुरी. भजहु रे मन श्री नंदनंदन अभय चरणार विंदरी. शीत आतप वात भरीषण हे दिन यामिनी जागिरे. शीत आतप वात भरीषण हे दिन यामिनी जागिरे. विफल सेविनो कृपण दुर्जन विफल सेविनो कृपण दुर्जना चपल सुखल भलागिरी. चपल सुखल भलागिरी. भजहु रे मन श्री नंदनंदन अभय चरणार विंदरी. हे धन यौवन पुत्र परिजन इते कियाचे परती तिरी. हे धन यौवन पुत्र परिजन इते कियाचे परती तिरी. कमल दल जल जीवन तलमल कमल दल जल जीवन तलमल भजहु हरि पद नीतिरी. भजहु हरि पद नीतिरी. भजहु रे मन श्री नंदनंदन अभय चरणार विंदरी. श्रवण कीर्तन स्मरण वंदन पाद सेवन दास्य रे.
श्रवण कीर्तन स्मरण वंदन पाद सेवना दास्य रे पूजन सखी जनात्मनिवेदन पूजन सखी जन आत्मनिवेदन गोविंद दास अभिलाष गोविंद दास अभिलाष भज रे मन श्री नंद नंदन अभय चरणारविंद हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे श्रील गोविंद दास की जय। हाजवेर एक 5 मिनिट सांगूया हो टाइम असला वय प्रभूजी धन्यवाद तुम्ही सांगल्यात त्याचे अर्थ भारी खुशीची हे गोविंद दास सांगताच की मारी भजवू रे मन श्री नंद नंदन नंद नंदन मारी कृष्णाला एक नाव नंद महाराजाला चल्लो भजवू रे मन मारी आमगेल मनाक आम्ही सांगचे भजन कर देवाले म्हणून ते आमका शिकयताची गोविंददासची होड संत ते आणि होड गोस्वामी त्यांनी आमका प्रति एक मनशांक शिक्षा दिताची की तुम्ही प्रति दिवस तुमगेल मनाक सांगा भजन देवाल भजन कर म्हणून कृष्णाले अभय चरण अरविंद कृष्णाल चरण कमलाचे अभय प्रदान करचे चरण कमलाचे भजन कर म्हणून आज उठला का असं भयानं लोकुटुची भिवून गेल्याची कोरोना म्हणून म्हणले ऍक्च्युली भय उरचे खई भय क्रिएट जेवचे खई ते मन आणतो कशी आत्म हृदया मित्र असं म्हणताची तशीची भय उरचे जागो मन हे मन म्हणारे आमगेले शरीर आणतो आता ऑलरेडी कोर्स ज्याला सेल्फ डिस्कवरीच्या तांत ऑलरेडी सांगितलं असा 2 प्रकार शरीर असा एक सूक्ष्म शरीर एक स्थूल शरीर हे सूक्ष्म शरीराभितरी मन येता मन बुद्धी आणि अहंकार आणि ते मन पॉवरफुल असा त्या मनानं इंद्रियाच्या ऐकल्यारी ते मनाक कंट्रोल करचे साध्य ना आणि मनानं बुद्धीच्या ऐकल्यारी ते मनाक संत कंट्रोल करीत बुद्धी मला कसं की मारी भगवंताले आम्ही कोण भगवंत कोण आमगेला आणि भगवंताले संबंध कसले आणि आम्ही भगवंताले संबंध पुन्हा स्थापन कर कसन कर का ते ऍक्च्युली बुद्धी आणि त्याविषयी त्यांना आमक बुद्धी सांगता असा आणि ते मनान ऐकून त्याप्रमाणे आम्ही जीवनात चलल्यारी आमक ते सूक्ष्म शरीर आमगे शरीर सोडल्यानंतर ते आमगे आत्मा के कॅरी करून दुसरे शरीर आमगे घेऊन येता आणि त्यांना त्या मन आमगेले देवाला चिंतन करत असला आम्ही भगवत धामाक घेऊन जाते शरीर सूक्ष्म शरीर नाही जाल्यार आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे आमगेले कसले विचारू आमगेले कसले कर्म त्याप्रमाणे ते उठवाक कारण ते मन असता आणि त्याप्रमाणे आमका वेगवेगळे शरीरांत घेऊन येता म्हणून हे गोविंदा सांगते मनांत सकाळी संध्या आणि सांजेरी ऍक्च्युली गोस्वामी लोक सांगतात सकाळ सारणी कुंट्यान मारकाके मनाक अरे तिथं हे देव काम होता का मनाची केना ऐकूच ना कसन सांगता म्हणून बुद्धीना विचार कर का आणि बुद्धीचे मन ऐकना जाल्यारी ताका जबरदस्ती ऐकूच तशी प्रॅक्टिस कर का आम्ही अरे
ताजे अर्थ कसं की मारी जप करता असताना आमका नीद येता, ते मन सांगता नीद आता कसला जप कसला बसला झालती की आम्ही ते टायमार उठून जप करच्या बसता, नीद आईल केड ना आमगे काउन्सिलर सांगता आशिल्ले आम भागवतम आयकुच्या बसल्यार आमी सुरवातीक सांगता आशिल्ले आमकां भागवतम आयकुच्या बसल्यार नीद येता, कसन करचे नाही नीद आईल केड ना तुम्ही येऊन बसका ऐकूच्या बसका प्रति दिवस आणि द्यायला थई नाही द्यायचे बेजार ना पण येऊचे कोणते अभ्यास केला आणि दुसरे आणतो दुर्लभ मानवा जन्म सत्संगे तर हो ए भव सिंधुरे, ये मानव जन्म जो है एकदम दुर्लभ कितले की 84 लाख स्पीसीस आम्ही फिरनो मनुष्य जन्म आईल असच आता प्रवचन चालसा भजन चालसा एकादशी व्रत करताची हे सुण्या पेट्याने मात्र करण्याची खाली मनुष्य मात्र करताची तसला कि मनुष्य जन्म जो है श्रेष्ठ मनुष्य मात्र साध्य असा एवढं करचाक बाकी प्राणी हे उठांत लक्ष देणार त्यांनी खाली 4 विषया मात्र लक्ष देताच आहार निद्रा भय आणि मैथुन म्हणून हे दुर्लभ मनुष्य हे भवसागरातून पार होऊ शिक्षे देतात. दुसरे आणतो शीत आतब बात भरिषण ते पावसू आणि वारो आणि शीण गरमी दिवस आणि थंडी दिवस आम पळयल्या आमगेली उत्तर भारतांत जास्ती मथुरांत आम्ही डिसेंबरांत आणि जानेवारींत तो वचनाची कसला की मात थंय भयंकर थंडी आमकां राबच्या जायना आणि एप्रिल मे आणि जुनांत वचनाची भयंकर गरम थंय आंग जळच्या लागता म्हणून हे उठूचे आमकां मुंबईत तितले कळना पण अशी नॉर्थ इंडियांत गेल्यार ते आमकां एक्चुअली ताजे हे कळता गरम म्हळ्यार कसं हे असल अंत आमी उरनो आणि हे वारो आता सायक्लोन आयले सुमार लोकांक पळोवचा पडला वार म्हळ्यार कसले आणि पावस कसले आता पळोवचा पडतो 2-3 मुंबईत आयले त्या सायड ना बाग कणक आयले म्हणून कर्नाटकांत बी आणि महाराष्ट्रांत गुजरातांत आणि हे राजस्थानांत जास्त ताजे प्रभाव जाला ताजेन कळता लोकांक असल अंतू आम्ही दुःख सहन करताची टायमाक न्हीद येना की आम्ही भयंकर त्रास घेतात न्हीद काढच्याक बीच असल अंतू भितरी आम्ही कसन करता असल्याची बिफले सेविनो कृपण दुर्जना दुष्ट लोकांचे आणि कृपण लोकांचे आम्ही सेव करताचे आमगे जीवन करता असायचे देवाल सेव करचे सोडून तकाच तो मनाक सांगा आम प्रतिपंते देवाल सेवेन तुगे लक्ष जास्त दी मग कृपण मला कसं सांगा कृपण मला कंजूशी 2 प्रकारचे कंजूशी असायचे एक कंजूशी पैसे उरगणे खर्च करणं ताका बी आम्ही कंजूश म्हणताच आणि दुसरे कंजूश मारी मनुष्य जन्म मेळला आणि आमका भगवंताला भक्ती करीत लोकांक बी भक्ती वांटीत असं लोटूची एक सुंदर आमका एक देवान एक शरीर दिल्ले असा आणि त्या शरीराचे आम्ही नीट उपयोग करून घेना जाले ताका बी कृपण म्हणताचे आणि हेंगा 2 प्रकार कृपण दिले ते दुसरे कृपण जे आहे भगवंताला भक्ती करण्याची आणि दुसऱ्यांक बी भक्ती वांटण्याची तांका त्यांनी हे केलं कंपेअर केलंय आणि कसं कर आम ते सेव करतात चपल सुख लब लागेरे एक थोडेसे सुख मिळतं आमका आणि ते थोडे सुखा खातीर आम्ही तांगेले सेवेंत लागले आणि हे धन यौवन पुत्र परिजन इथे की आचे परत इतरे हे धन हे यौवन पुत्र परिजन ह्याच्या खातीर हांगील वरां भरोस दवरताच हे आमका कामा येता म्हणून पण ऍक्च्युअली आम्ही हाजेवर कसले भरोस दवरचे ना आमका भरोस दवरका केवल देवाल चरण कमलार भरोस दवरका कसला की मारी आमगेली हे शरीर कमल दलजल जीवन तलमल कमलाचे पाकळीवर ते उदाक पडल्यात पावसात दिवसात कळता कमला पाकळीवर उदा पण हालत उरता ते केन्ना तो उदका थांबो उदका जमिनी पडता नाल्यो व्हांत पडता तो आमका कळना खंयचे वेळार तो पडचे शकता म्हण कमल दळजळ जीवन आमगेल जीवन ते कमलाचे पांकळीवर ते पानावरचे ते पाना उदका थांबे प्रमाण असा भजव हरिप तू तुरंत भगवंताले भजनांत तू लक्ष दी श्रवण कीर्तन स्मरण वंदन हे भजन हांव घेतले मेन उद्देश आता हे चाल असा नवविधा भक्तीचे
म्हणून आमतू हे बी असा श्रवण कीर्तन स्मरण वंदन आता 4 झाले 5 4 जावच्या बरोबर दिसता आज नाही सोमार असते श्रवण कीर्तन स्मरण वंदन हे गोविंदास बोलता म्हाका हे अभिलाष की हे वेगवेगळ्या प्रकारच्या नवविधा भक्तींतू हांव पूर्ण मुगेल दिवस तांतू उरो म्हणून हांव आश करता श्रवण कीर्तन स्मरण वंदन पाद सेवन दासरी आणि पूजन सखीजन आत्मनिवेदन गोविंददास अभिलाष करता हे त्यांनी ऍक्च्युली आमकां शिक्षित दिताची तांणी तर करता आसाची पण तू बी कर तू बी तर प्रत्येक भक्तांनी प्रत्येक भक्ती आम्ही भक्तीन फुडें जावचे प्रयास करता आसाची ते आमकां प्रत्येक दिवस ते मनाक आमी जबरदस्ती सांगता हे कर म्हणून मन एकदम चंचल मनाक आमी कितले भगवंताल भक्तीन आमी हे करताची ते मात्र ताका कंट्रोल करचे आमी साध्य आसा नाजाल्यार मनाक कंट्रोल करचे भारी कष्ट भगवंताले शरण जावका आमी हरे कृष्ण हरे कृष्णा प्रभुजी धन्यवाद तुम्ही भयकृत भयनाशन जावन असेल नरसिंह देवाले कळलं कळून दिल तुम्ही की नरसिंह देवाला प्रार्थना करका भय नाश करच्या का म्हणून आणि MBA विषय मनबुद्धी अहंकारा विषय सांगले तर ताक पुरा हे करच मारी गुरुवारी आले आशीर्वाद आणि तांगिले चरण कमल धरल्यार मात्र आम्ही पुरा समय सही प्रगती करतली देवाला अंतू आध्यात्मिक मार्गात प्रगती करता म्हणून तुम्ही सांगून दिले आदिभौतिक आदि दैविक आणि आध्यात्मिक तापाविषयी तुम्ही सांगले तर ते पुरा गोविंददास यांनी हाय भजन सांगून दिलं धन्यवाद प्रभुजी माग दिसता माताजी व एक भजन सांगच्या आशेस होय माताजी सांगता सांगा दीपान बोलू बोला करताल माझं हरे कृष्ण हरे कृष्ण दंडवत प्रणाम दंडवत बोल ना भजन स्टार्ट करू हो हो वृंदावन रम्यस्थान दिव्या चिंतामणि धाम रत्न मंदिर मनोहर वृंदावन रम्यस्थान दिव्या चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर अव्रत कालिंदी रजहंसा केली कोरे काहे शोभे कनक कमाल अव्रत कालिंदी रजहंसा केली कोरे चाहे शोभे कनक कमाल तारा माथे पीता अष्टदले वेष्टित अष्टदले प्रधान नायिका तारा माथे पीता अष्टदले वेष्टित अष्टदले प्रधान नायिका तार मध्ये रत्नासने बोसियांचे दुई जने श्यामा संगे सुंदरी राधिका तार मध्ये रत्नासने बोसियांचे दुई जने श्यामा संगे सुंदरी राधिका पोड़ीचे काशी हस परिहास संभाषणे राशी पोड़ीचे काशी
हास्या पारी हस संभाषणे नरोत्तम रस कोय नित्य लीला सुखमोय सदाई स्फुरुक मोर माने नरोत्तम रस कोय नित्य लीला सुखमोय सदाई स्फुरुक मोर माने वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर हरे हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। वृंदावन धाम की जय। नरोत्तम दास ठाकुर की जय। उपस्थित सब भक्त वृंद की जय। थँक यू सो मच। हरे कृष्णा। हरे कृष्णा माताजी, खूप खूप हरे छान. थँक यू सो मच. तुम्ही आमका वृंदावना चुडगास कोण दिले पवित्र तीर्थक्षेत्राचे. पयली रमण हरिदास प्रभून सांगितले की वृंदावन असल धामाक वच्चा जाय नसलरी ते पवित्र जावन असेल वृंदाराणीक आम्ही घरकडेची पूज केल्यारी ते पावता म्हणून ती भक्ती प्रदान करता कृष्णाली म्हणून. भारी चंदुकोन तुम्ही सांग भजन. खूप खूप थँक यू. आणि मागशी जे विग्रह अस देवाला ऑल्टर भारी चंद अस. हो. थँक्यू. आम्ही दर्शन दिलेलं आहे त्या ऑल्टरात. थँक्यू. राधा मदन गोपाल. हरे बोल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री राधा मदन मोहन गोपाल जी की जय. जय. थँक यू. हरे कृष्णा. हरे कृष्ण. तुमगे धुवे सांगचे भजन. पाणी भरले. माधव चरण प्रभू आणि भजन सांगचेस की तुमका. दुसऱ्या कोणा सांगचे असलं सांग म्हणा, नाहीतरी कडे टाइम असल्यावर सांगता अनेक. जय जय. बाकी कोणाक इच्छा असल्यास. Thank you, Prabhuji. Thank you for coming. And thank you for gracing us with the beautiful kirtan. Thank you. हरे कृष्णा. हरे कृष्ण. अच्छा, आता एक विशेष जावन असेल कार्यक्रम असे एकादशीचे. म्हाका काही गोत नासील, हे पुरा जाणां सरप्राईज अस. आज्जा आणि किट्टा म्हणून दोग जण येता आसाची. पळोवया आम्ही हे कोण म्हणून. चलो. एक शब्द ऐकपतच वे. हाँ वही. हाँ. जिगी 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 हाँ जिगी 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 हाँ जिगी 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 क्या एक हिटा. हाँ जा कसं तू जिगी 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 करतस. हाँ वे आजा हाँ करतस. टाइम पास. हा चरडू आपुर आजकाल स्कूल गेलं कसले ना बसचे टाइम पास करचे. टाइम पास ना जा हांव ऑनलाइन स्कूल अटेंड करता तू कुतच नव्हे. आणि कडेरी हांव बालोत्सव अटेंड करता तू गुत्तच ना जा. आणि मागीर हांव खेळता तू गुत्तच नव्हे. खेळता कसं खेळता तू सांग म्हाका. हा मोबाईलला खेळतो मू. हा मोबाईलला खेळू कसले खेळ होते. खेळचे म्हणल्यार धाव का उड्डू का तक्क खेळ म्हणजे कळवे. आता बाहेर वच्चे जायना ना वजा.
त्यावेळी जल्यारी घरकडे तू कसले कोणी कोरेत मो कसले एक्सरसाइज इथे कर ना ಸ್ವಲ್ಪ हातपाय पुरा सडसतले एक्सरसाइज ते एक्सरसाइज योगा पुरा म्हणतार मी म्हणजे चरडू अनकोरची नाही हा कोण सांगलं चरडू अन एक्सरसाइज नि करू ना म्हणून एक्सरसाइज कोणी कोरेत कळले वे वै कोण जल्लारी कोरेत एक्सरसाइज एक्सरसाइज केल्यारी हातपाय सडसता हार्ट गोतस नवे हार्ट ब्लड सम पंप करत काय गोतस तुका काय ना जल्लारी बस की पुनी काढ रे ना ಸ್ವಲ್ಪ बस की पुनी काढी बस की म्हणले कसले बसा की रे बसा की अण्णा कसं करू काज हे देवा परमेश्वरा बस की म्हणल्यार बसा की नाही रे ना मागिरी बस की म्हणल्यारी तुमगेल भाषे कसं म्हणचे ते सिटअप्स बसशे उठान रपचे टाक्क तर बस की म्हणचे तू कसं कष्टस बस की काढू कसं कष्टस वय नवे काही कष्ट ना नवे मग एक बस की कांदा काही तुका एक 20 बस की कांदा काही मका जायत तंतू कसले आता दाखयता 1 2 3 4 5 6 7 आजा आणि बाकी त्या 11च पडल्या ब्रेका नंतर करता इथे एक ब्रेक ब्रेक घेऊन बस की करू बस की नाही म्हणचे तो कोण दाखव कावे 1 to 100 कोण दाखव कावे तुका नका राब करता राब तुझं कोण नका मका कष्ट कोण नका करत रे जा राब करता ಸ್ವಲ್ಪ एक्सरसाइज आणि कोर कार्य देवा मस्ती इम्पॉर्टंट जीवनात तू गोतस्वय कृष्णानं कसं सांगला भगवद्गीतेन तू या विषयांत म्हणून कसं सांगला भगवद्गीते संच अध्यायाचे 17th श्लोकांत कृष्णान सांगला की ऐक इथे युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखः मल्लेरी कोण खाऊचे निद्दोचे काम करचे आणि मनोरंजन तू ಸ್ವಲ್ಪ समतोल दवरत पळे तक्का योगाभ्यासान भौतिक कष्ट आरामेरिताने काढ्यात अच्छा मग कसले मनावचनी अजा पळे आम्ही सगळेक बॅलन्स कोर का कितले जाव का की तितले खाव का चढ निदोच्या नज काम कितले कोर का की तितले कोर का आणि कितले खेळ आणि मनोरंजन पळे तक्का एक नमूने एक लिमिट असू का कसले वस्तू आम्ही केदन लिमिटार करता की तदन आम्ही जीवन आरामेर काढत तिशवे अजा वै रे पुता कळले वे आमगे जीवनांतू एक्सरसाइजाचे महत्व कळले नवे आज दुकुनो ಸ್ವಲ್ಪ एक्सरसाइज कर रे ना जायत ಸ್ವಲ್ಪ बस की काढत जय बस की
हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. अज्जा आणि किट्टा आणि निज रूपार आमक दर्शन दिवे तर भारी चंद कोण सांगला माताजी. प्लीज ऑनलाईन या. हरी बोल हरी बोल हरी बोल. हरे कृष्णा. हरे कृष्णा माताजी. हरि बोल. थँक यू हर ग्रेस रेवती प्रिया माताजी. थँक यू सो मच. एक सगळा प्रयत्न केलेले की ಸ್ವಲ್ಪ मनोरंजन करूया म्हणून. दोन्हीच कसं म्हणल्यार भगवद्गीते अंतू कसं दिला आपले श्लोक प्रत्येक आमगेल प्रत्येक जीवन सर्कमस्टन्स अंतू आमकां एक लेसन मेळटा. सो आम्ही कसं लेखताची की भगवद्गीते वाजूचे आणि थंय सोड सोडचे तेश नाही. प्रत्येक श्लोकांतू आमकां जीवन तेशी चलोसून वचका म्हणून आमकां एक शिक्षा मेळटा. त्याची दाखोवचे प्रयत्नशील. मुरलीधर प्रभू आणि पुरा भागवत पुराण कोंकणी टीमाक कोटी कोटी नमस्कार. धन्यवाद. धन्यवाद माताजी. आणि हर ग्रेस रेवती प्रिया माताजी. इस ग्रेस बलराम किंकर प्रभू माता प्रभूजीले धर्मपत्नी त्यांनी आजचे बहारेन अंतू आतानी थंग मंगळूर आसाची आणि तांगेले पूत 17 वर्सां तक्ष आणि माताजीनं चेडूवां खातीरची हे टीचर्स ट्रेनिंग कोर्स केलेलं आसा अंडर द गायडन्स ऑफ उर्मिला माताजी. आणि त्यांनी केदनेची चेडूवांक कशी भगवद्गीता या प्रॅक्टिकल ऍप्लिकेशन कशी दिवेत म्हणून त्यांनी तांकां भारी चंदुकोन चेडूवां सांगून दिता आसताची. थँक्यू माताजी. कशी समतोल कोण बॅलन्स कोण आसका म्हणून आज्जा आणि किट्टान तुम्ही सांगून दिले. आणि निजे जावन पुरा आज्जा तशी असताची कशी पुणी नातवांक कशी पुणी आता कीर्तन ना कडकड कीर्तन कोर नाही करेत तांगेल फिटनेस तांनी सम कोरनो. बट होपफुली तांनी एक पटी कोविड बतरी पुरा समजतले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. थँक्यू माताजी. थँक्यू सो मच. आम्ही एक सान चिल्ले सानवी पै म्हणून तिका आमंत्रण करूया. ती एक सान कीर्तन करतास. हरे कृष्णा. हरे कृष्णा सानवी. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे हरे
कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे
हरे कृष्णा सान्वी भारी चंद कोण भक्तीन कोणाक आकर्षण करका देल्यार पळय तुगेलो स्वर आयकल्यार पुरो देवा भारी चंद कोण तू सांगला. थँक्यू सो मच. थँक्यू सो व्हेरी मच. थँक्यू माताजी. थँक्यू. सान्वी ही बँगलोरची आणि सान्वील आ नम्माक म्हाका कोटी कोटी धन्यवाद दिवका. इतली सान चल्लीक हे भक्ती मार्गार घालून इतली चंद कोण बालोत्सवात ती पुरान तो दशावतार असो यात प्रल्हाद महाराज आले श्लोक त्यांनी चंदुकोन पठन करता साची आणि ऑल ग्लोरीज टू ओ त्यांनी पण बसल्या ती रसवती माधवी माताजी तिगल्ले मी जललस हे ती चेडू अंक निरंतर चंदुकोन सिकेता अस पुरा. कोटी कोटी धन्यवाद. थँक्यू सान्वी. माधवचरण प्रभू प्लीज तुम्ही अनेक भजन सांगित. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हांव आज एकादशी स्पेशल भजन भक्तिविनोद ठाकूर शरणागती तुला सांगता. शुद्ध भक्त चरण रेणू. हरे बोल. जय. शुद्ध भक्त चरण रेणु भजनानुकूल. शुद्ध भक्त चरण रेणु भजनानुकूल. भक्त सेवा परम सिद्धि प्रेमलति करमूल. भक्त सेवा परम सिद्धि प्रेमलति करमूल. माधव तिथि भक्ति जननी जतने पालन कोरी. माधव तिथि भक्ति जननी जतने पालन कोरी. कृष्ण बसती भोली परमादरे भोरी. कृष्ण बसती भोली परम आदरे भोरी. गौर हमारे सब स्थाने करलो ब्रह्मण रांगे. गौर हमार जे सब स्थाने करलो ब्रह्मण रांगे. ते सब स्थान हरिबो आम्ही प्रणय भक्त संगे. ते सब स्थान हरिबो आम्ही प्रणय भक्त संगे. मृदंग वाद्य सुनीते मना अवसर सदायाचे. मृदंग वाद्य सुनीते मना अवसर सदायाचे. गौरविहित कीर्तन शुनी आनंद हृदय नाचे. गौरविहित कीर्तन शुनी आनंद हृदय नाचे. जुगल मूर्ति देखिया मोरा परम आनंद होया. जुगल मूर्ति देखिया मोरा परमानंद होया.
प्रसाद सेवा तोरिते होय सकल प्रपंच जय प्रसाद सेवा तोरिते होय सकल प्रपंच जय जे दिन ग्रहे भजन देखी ग्रहते गोलोक भाय जे दिन ग्रहे भजन देखी ग्रहते गोलोक भाय चरण सिंधु देखिया गंगा सुख न सीमा पाय चरण सिंधु देखिया गंगा सुख न सीमा पाय तुलसी देखी जुड़ाय प्राण माधव तोषण जाने तुलसी देखी जुड़ाय प्राण माधव तोषण जाने गौर प्रिय शाक सेवने जीवन सार्थक माने गौर प्रिय शाक सेवने जीवन सार्थक माने भक्ति विनोद कृष्ण भजने अनुकूल पाय भक्ति विनोद कृष्ण भजने अनुकूल पाय प्रति दिवसे परम सुखे स्वीकार करो प्रति दिवसे परम सुखे स्वीकार करो शुद्ध भक्त चरण रेणु भजने अनुकूल भक्त सेवा परम सिद्धि प्रेमलसी कर मूल हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा भक्ति विनोद ठाकुर की जय। हरे कृष्ण। थैंक यू प्रभु जी। हरे कृष्ण। ऍक्च्युली टाइम जालेलो आसा, शीला रत्नाकर हांणी एक निवेदन केलेलें भजन करूया म्हणून, जाल्यार 100% आमी नेक्स्ट टाइम तांगेले आयकुया भक्तीर प्रितीर कृष्णार भजन। टायमाचे उल्लंघन करनाशी आमी आज ही हांगा समाप्त करूया। हरग्रेस सुष्मिता सखी माताजी हांणी मोहिनी एकादशी विशय भारी चंद करून सांगिल्लें आसा आमकां, आमी चांगपणा खातीर आमकां कळच्याक की व्रत करचें कितलें इम्पॉर्टंट आसा। आनी व्रत करून एकादशी जल तितले जप हरिनाम संकीर्तन करचें तें आनीक अतिविशेष जावन महत्व आसा म्हणून। हरी बोल। ताका हें जर तर युट्यूबार तुमी सगळ्यान पळया ताजे विशय आनी मोहिनी एकादशी महिमे तुमी कळून घेयात। हरे कृष्ण। आता हे समाजा उद्धार जावच्याक सगळ्यांक भय निर्माण जालेलें आसा, ते भय वचच्याक नाश जावच्याक आनी सगळ्यांक कृष्णार भक्ती प्रितीन तू भाग घेवचे खातीर देवा खातीर आमी नरसिंह देवालय लक्ष्मी नरसिंह करावलंबम स्तोत्र सांगया। पुराजनांना मन लावून ऐकू का। हरे कृष्ण। अथ श्री लक्ष्मी नृसिंह करावलंब स्तोत्रम्। श्रीमत्पयोनिधि निकेतन चक्रपाणे
भोगेन्द्र भोगमणिराजित पुण्यमूर्ते योगीश शाश्वत शरण्य भवाब्धिपोता लक्ष्मी नृसिंह मम देहि करावलम्बम् ब्रह्मेन्द्र रुद्र मरुदर्क किरीटकोटि संघट्टिताङ्घ्रि कमलामलकान्तिकान्ता लक्ष्मी लसत्कुच सरोरुहराजहंसा लक्ष्मी नृसिंह मम देहि करावलम्बम् संसार घोर गहने चरतो मुरारे मारोग्र भीकर मृग प्रवराधृतस्य आर्तस्य मत्सर निगद्द निपीडितस्य लक्ष्मी नृसिंह मम देहि करावलम्बम् संसारकूपमति घोरमगाधमूलम् सम्प्राप्य दुःखशतसर्पसमकुलस्य दीनस्य देवकृपणापदमागतस्य लक्ष्मी नृसिंह मम देहि करावलम्बम् संसारसागर विशाल कराळकाल नक्रग्रहग्रसन निग्रह विग्रहस्य व्याघ्रस्य रागरसनोर्मि निपीडितस्य लक्ष्मी नृसिंह मम देहि करावलम्बम् संसार वृक्षमघबीजमनन्तकर्म शाखाशतं करणपत्र अनङ्गपुष्पम् आरुह्य दुःखफलितं पततो दयालो लक्ष्मी नृसिंह मम देहि करावलम्बम् संसार सर्प विषदिग्धमहोघ्र तीव्र दंष्ट्राकराळ विषदग्ध विनष्टमूर्ते नागारिवाहन सुदप्त निवास शौरे लक्ष्मी नृसिंह मम देहि करावलम्बम् संसारदावधनातुरभीकरोरु ज्वालावळीभिरितिदग्धनरूहस्य त्वत्पादपद्मसरसी शरणागतस्य लक्ष्मी नृसिंह मम देहि करावलम्बम् संसारजालपतितस्य जगन्निवासा सर्वेन्द्रियार्थबडिशाग्रजशोपमस्य प्रोत्खण्डितप्रचुरतालुकमस्तकस्य लक्ष्मी नृसिंह मम देहि करावलम्बम् संसारभीकरकरीन्द्रकराभिघात निष्पिष्टमर्मवपुषः सकलार्थिनाश प्राणप्रयाण भवभीतिसमाकुलस्य लक्ष्मी नृसिंह मम देहि करावलम्बम् अन्धस्य मेधृतविवेकमहाधनस्य चौरे प्रभो बलिभिरिन्द्रियनामधेय मोहाङ्गकूपकुहरे विनिपातितस्य लक्ष्मी नृसिंह मम देहि करावलम्बम् बद्भागलेयमभटः बहुतर्जयन्तः कर्षन्ति यत्र भवपाशशतैर्यतं माम् एकाकिनं परवशं चकितं दयालो लक्ष्मी नृसिंह मम देहि करावलम्बम् लक्ष्मीपते कमलनाभ सुरेश विष्णो वैकुण्ठ कृष्ण मधुसूदन पुष्कराक्ष ब्रह्मण्य केशव जनार्दन वासुदेव लक्ष्मी नृसिंह मम देहि करावलम्बम् एकेन चक्रमपरेण करेण शङ्ख
मन्येन सिन्धुतनया अवलम्ब्य तिष्ठन् वामेतरेण वरदाभयपद्मचिह्नाम् लक्ष्मी नृसिंह मम देहि करावलम्बम् संसारसागरनिमज्जनमुह्यमान्यम् दीनं विलोकय विभो करुणानिधे माम् प्रह्लादखेदपरिहार परावतार लक्ष्मी नृसिंह मम देहि करावलम्बम् प्रह्लाद नारद पराशर पुण्डरीक व्यासादि भागवत पुंगवनिवास भक्तानुरक्त परिपालन पारिजात लक्ष्मी नृसिंह मम देहि करावलम्बम् लक्ष्मी नृसिंह चरणाब्ज मधुव्रतेन स्तोत्रं कृतं शुभकरं भुवि शङ्करेण ये तत्पठन्ति मनुजा हरिभक्तियुक्ता ते यान्ति तत्पदसरोजमखण्डरूपम् इति सङ्कटनाशनम श्रीलक्ष्मी नरसिंहस्तोत्रं समाप्तम्। श्री लक्ष्मी नरसिंह भगवान की जय। भक्तराज प्रहलाद महाराज की जय। हरे कृष्ण हरे कृष्ण। अनेक एकादशी असताना आम्ही वेट करूया आणि आईचे हे एकादशी सेशन हांगा समाप्त करूया आणि हांगा विराम देऊया। हरि बोल। मधुपति गोपीनाथ प्रभु। हरे कृष्ण। तलाजी अंग आइलल पूरा जना कई अंगल साष्टांग प्रणाम। वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। आनंद कोटि वैष्णव वृंद की जय। श्रील प्रभुपाद की जय। आणि एक अनाउन्समेंट अशी कसं म्हळ्यार 25 ताक नरसिंह चतुर्दशी प्रोग्राम आसा पुराजन ताका भाग घेवंक का तांतूय एक स्पेशल सरप्राईज आसा भारी लायक एक प्रोग्राम आसता तुम्ही पुराजन ताका भाग घेवंक का तुमगेले कोणाय फ्रेंड्स आसले तांगेले की तूं भाग घेवचे आसा का फ्रेंड्स फॅमिली मेंबर्स पुराजनाक तूं तुमका स्वागत करता प्रोग्रामात पुराजना जॉइन जावयात 25 ताक। हरे कृष्ण। पुराजनान परमिशन आमी आयचे सेशन वाइंड अप करूया। हरे कृष्ण। हरे कृष्ण।